तिच्या मुखवटे निघाले असे ते शब्द कधी असत्य होऊ नये म्हणून ते शब्दाची सत्यता राखण्यासाठी प्रत्येक पांडवाला 2 महिने 12 दिवस वाटणीला आले आणि म्हणून मी 5ची पांचाळी द्रौपदी या संज्ञेला पात्र झाले आणि प्रत्येक पांडवाला 2 महिने 12 दिवस वाटणीला आल्यानंतर सांप्रत दिवस चालू आहेत ते गदाधरांचे चालू आहेत। मग आज माझ्या सौभाग्याची देवता आणि हे एक आनंद उत्सव आणि तो आनंद कोणता असेल तर माझं वेणीवंदन झालं। आता शिल्लक राहिले म्हणजे पुष्परोहण, पण माझी एक इच्छा आहे आणि ती इच्छा कोणती बरं तर ज्यानं आतापर्यंत पांडवांना वेळोवेळी सहाय्य केलं, पांडवांच्या पाठीशी देव म्हणून उभा राहिला तो माझा दादा। त्या दादानं खरोखरच जर का मला पुष्परोहण केला असेल तरच माझ्या आदरणीमनाचं सांत्वन होईल आणि म्हणून त्या आनंदाच्या दिवसाची म्हणजे तो दिवस आज उगवलाय त्या दिवसाची मी वाट पाहते। माझा दादाही आला नाही आणि आमच्या सौभाग्य देवतेचं सुद्धा आगमन झालं नाही, पण या माझ्या मनाचा देव कुठं बरं गुंतला असेल हे काही निश्चितपणे सांगता येत नाही। मम मनाचा देव माझा कुठे गुंतला सौभाग्याची देवता पण आली नाही आणि म्हणून भलभलती मनाच्या ठिकाणी विचार वावरू लागले, केव्हा एकदा दादा येईल, केव्हा माझा नवरा येईल, याच्यातच माझा वेळ गेला। अगं रक्ताच्या नात्यापेक्षा या विश्वात मानलेलं नातं श्रेष्ठ आहे हे जिनं पटविला ती माझी ताई। आणि एवढंच नव्हे, 18 दिवशीचं महाभारत युद्ध पार पडलंय का
कशासाठी आठवत आहे. मोकळ्या केसांची शपथ या गोपाल कृष्णाला घातलीस आणि म्हणालीस, दादा या मोकळ्या केसांची शपथ आहे तुला. कृष्ण शिष्टाईसाठी जातोय, पण ती शिष्टाई परिपूर्ण होता कामा नये. हे युद्ध अटळ झालंच पाहिजे आणि म्हणूनच तुझ्या इच्छे खातरच तुम्हाला न्याय मिळवून दिला. पण दादा, हो, आजचा दिवस आहे पुष्परोणाचा. शुभ घटिका. हो. वेणी वंदन तर कधी पार पडले आणि शुभ दिवस म्हणजे पुष्परोणाचा. आणि तो तो जण उपस्थित आहेत हो. आणि माझ्या हातून पार पडायचा आणि खरंच आहे ते. हा? आणि म्हणून आतुरतेने तुझी मी वाट पाहत होते. अजून स्वामीचं आगमन झालेलं नाही. येऊ दे. स्वामी पण मुहूर्त कळता उपयोगी नाही. हो, म्हणूनच. यासाठी साऱ्यांचे एकसारखं नेत्र कटाक्ष लागले. भिरभिर त्या नजरेनं पाहतायत. आजपर्यंत वेणीत हे फूल अडकलेलं हा. नाही. तत्वात हे फूल मागण्याकरता यावेळी कृष्ण तयार होते. विलंब नकोय, कशाला विलंब? यावेळी योगायोग चांगला आहे. शिवस्य शीघ्रमेव दूत सरकरायो. कारण कमतरता होती ती यांचीच. बरं झालं. पण मुहूर्त तळता कामा नये. वेळेवर कारण आले. मुहूर्त हा सर्वात महत्वाचा आहे. बरं. वेळेवर आले येऊ दे त्यांना बोलव. सदैव कल्याण होईल. मग विवेकात वाढावं. हा इथं कशाला? हा काळा कपटी इथं कशाला? हे काय करत होतास तू? काय बोलतात तुम्ही? आता येताना मार्गातून एकूण झालात ना? अहो, आतापर्यंत ज्या देवाचा गौरव तुम्ही केला, देव देव म्हणून ध्यानीमनी पुण्याचं कर्तव्य केला, त्या माझ्या दादाला तुम्ही काळा कपटी म्हणता? पांचाली, काय झालंय हे ते तू तुम्हाला? मला शिकू नकोस. प्रथम त्याला हाकलून दे. काय करत होता तो? काय करत होता तो? अहो, पण आज ठरलेला दिवस आहे, ठरलेला मुहूर्त आहे. पुष्परोहण करायचं तो काय त्याला अधिकार? कोण लागून गेलाय तो? माझा दादा आहे, तो तुझा तुमचा देव दादा आहे. असेल, माझा देव नाही. म्हणजे? माझा देव नाही याच्या पूर्वी होता. आता मी देव त्याला मानत नाही. पण याला कारण काय? एक तो काळा कपटी आहे. त्याचं नाव बंद केलं तुम्हाला पाहिजे. एकच सांगते, मला वाटेल ते बोला. पण माझ्या दादाला दूषण दिलेले पांचाली, मला कधी पटलं नाही. पांचाली, एक गोष्ट लक्षात ठेव. मी तुझा पती आहे. तू माझी धर्मपत्नी आहेस. पतीची आज्ञा मानणं हे पतीचं खाद्य कर्तव्य आहे. मी म्हणतोय त्याला हाकलून दे. जर का माझ्याकडून त्याची विटंबना होऊ नये असं तुला वाटत असेल. पण मी असं म्हणते, काय? आतापर्यंत या हस्तनापुरात येताना त्यांनी कोणाला विचारलं नाही. आणि आता इथं आलाय तो कोणाच्या विचारानं आला नाही, स्वतःच्या मनानं आलाय. नियम बदलले. त्याच दिवशी तो स्वतःच्या मनानं जाईल त्यावेळी. नियम बदलले. काय झालं? बघा मुहूर्त तळता उपयोगाचा नाही. तेव्हा लवकरात लवकर पुष्परोहण करूया. अरे! आई काय सांगू? अरे एवढा वेळ पाहतोय, दादा. एवढा वेळ तू तटस्थ आहेस. काय सांगतोय तो? अरे म्हणे काळा कपटी कोण? तुला म्हणतायत. आणि काळा कपटी इथं नकोय, त्याला इथून घालून दे असं सांगितलंय असू मला. दे. पुष्कळ दिवसांनी ओळख पटली. असू दे, पटू दे. पांचाली! काय सांगतोय? मी इथं राहता कामा नये. आणि तो अधिकार तुला नाही पुष्परोहण करण्याचा, काय? एवढं म्हणतायत. आणि लवकरात लवकर इथून घालून दे म्हणून पांचाली, आई! पण ताई ठरलेला दिवस आणि तो सुद्धा माझ्या हातून पुष्परोहण हा. असं असताना तो नाही म्हणतोय. पण ताई एक लक्षात ठेव, काय? तू इथं मला बोलविलायस आणि तुझ्या इच्छे खातर मी इथं आलोय. अर्थात मी जाईन, तू फक्त सांग मी इथून जाऊ का? पांचाली! इथून जाऊ. मी हाक देतोय तुला पांचाली इथे. मी तुम्हाला सांगते ना, काय सांगते? तो स्वतःच्या इच्छेने जाईल त्यावेळी मी दादाला इथून पाठवून देणार नाही. पाठवावं लागेल. आणि तू जर पाठवत नसशील तर त्याच्या तपकीला धरी. कुणाच्या? आणि त्या काळ्या कपट्याला फेकून देईल. एवढी हिंमत तुम्ही आज दाखवता मला? अहो मला सांगा, आतापर्यंत अनेक संकटाचे बळी ठरलात, त्यावेळी या माझ्या दादानं तुम्हाला सहाय्य केलं. कोट्याच्या एवढे जर तुम्ही पराक्रमी होता, चांगलेला धरणारे होता, तर एवढे दिवस मला सांगा, आतापर्यंत अनेक संकट पांडवांवर आली, त्यावेळी
किती दिलं? फक्त दिली ती 21 लुगडीच दिली. मग? कारण त्याच्या अगोदर घेतलं होतं. याची जेव्हा करंगळी कापली त्यावेळी याच्या करंगळीचं रक्त भळभळा वाहत होत. तुझा पदर फाटलास, वर्गानु पदर फाडून याच्या हस्ताला बांधलास. त्यावेळी ती चिंदी बांधलीस. त्या चिंदीत 21 धागे होते आणि म्हणून ती 21 वस्त्र तुला दिली. नुसती दिली नाही तर ते 21 विकार होते. त्याच्यातील 20 विकार त्या दुःशासनानं स्वतःच्या अंगात घेतले असं याने तिथंच सांगितलं वस्त्रहरणाच्या वेळी. आणि एक विकार तुझ्या अंगी ठेवला तो कुठचा? दुःख. म्हणजे त्या दुःखामुळे हा तुझ्या जवळ सदैव राहील. आणि म्हणून तुम्ही आता हे मला सांगता त्याने केला उपकार नाही केले. माझा दादा कधी बेमान होणार नाही. आतापर्यंत तुम्हा पांडवांचं हितच त्याने पाहिलं. होय. हे झालं मी त्याच्या करंगळीला चिंदी बांधली. त्या चिंदीला जेवढे दोरे होते तेवढे मला लुगडी त्याने पुरविली असं पुरविली. तुमचं म्हणणं होय. आहे. मग मला सांगा ज्यावेळी वनवास भोगत होतो त्या वनवासात भोगत असताना असंख्य दुर्वास महामुनी 60 सहस्र शिष्यासहित आपल्या जवळ भोजनासाठी आले. भोजन आपल्याला करणं असह्य झालं होतं. कारण भोजन आम्ही केलं होतं. सूर्य थाळी दिली होती. त्या सूर्य थाळीत जे परमेश्वराला भोजन दिलं तेवढं भोजन आपण वाढलं. पण अजूनही भुकेनं व्याकुळ झाले होते. त्याला भोजन हवं होतं. पण नियम असा होता एक वेळ सूर्य थाळीतून भोजन निर्माण झालं आणि ती थाळी पालती घातल्यानंतर पुन्हा ती थाळी आपल्याला उचलता येत नाही आणि ती भोजन देऊ शकत नाही. देऊ शकत नाही. हे त्रिवार सत्य होतं. त्यावेळी माझा दादा जर आला नसता तर तुम्हाला तुमची लाज गेली असती आणि माना घालून बसावं लागलं तुझा असतं. दादा नाही आला असता तरी चाललं असतं. कारण ती खरी तुझी पुण्याई. कारण स्त्रीचं कधीतरी दुर्लक्ष होतं. त्याचा उपयोग असा होतो ती थाळी व्यवस्थित तू धुतली नव्हतीस आणि भाजीचं एक पान त्या थाळीला चिटकून होतं. ती संधी चोराने साधली आणि ते पान स्वतः खाल्लं आणि ढेकर दिला आणि त्यांची पोट भरली. असा दुष्ट दुराचारी. तुला काय वाटलं याच्या संगतीत राहून माझ्याशी मी तुम्हाला सांगते माझ्या दादाला दुसरं देऊ नका. ते पाय धरते, मारते ना. यानं चांगलं केलंय. यानं तुझं बरं केलंय. अगं तुझे 5 पुत्र याच्यामुळे मेले. जर का 5 पांडवांना स्नानासाठी घेऊन गेला नसता तर त्या गुरुच्या पुत्रानं म्हणजे त्या अश्वत्थाम्यानं तुझ्या 5 पुत्रांना मारलं नसतं. म्हणून आमचा पांडवाचा बळक्षय करण्यासाठी लपलेला या कृष्णाच्या तकलीला पवित्र केली तुला क्षमा. या चरणाशी तुमचं स्थान आहे. नाहीतरी मोक्ष कुठं मिळणार याचा. याने मला क्षमा केली. काही माझी किती प्रतारणा करू दे मला राग येणार नाही. कारण फक्त यांच्याच बाबतीत मी निर्लज्ज आहे. कळलं का? तेव्हा हा किती बोलला असेल, किती उड्या शब्दानं माझं ताडण केलं तरी मला राग येणार नाही. पांचाली इथं ये. त्याच्यापुढे तुला एकच सांगतोय. सर्वांनी कृष्णनाव बंद केलेलं आहे. त्याच्यापुढे तुझ्या मुखातून जर कृष्णनाव आलं असेल गाठ माझ्याशी आहे. असेल कदाचित. मी नाही असं म्हणत नाही. नवऱ्याचा अधिकार आहे तो. पण ज्यानं वेळोवेळी सहाय्य केलं, वेळोवेळी पांडवांना विजयाची प्राप्ती करून दिली, माझ्या पाठीशी माझा दादा म्हणून राहिला उभा. मानलेलं नातं या भीष्माच्या पाठीवर अमर करून मी ठेवलंय. काय? पण ते मानलेले नात्याचे संबंध कधीही तुटणार नाही. काय? ते कधीही तुटणार पांचाली जगन्नाथ ऐकत नसती. तुझ्या या भावाला, तुझ्या या देवाला हाताला धरून गर्दना या तुझ्या मालातून दूर कर. ताई, हा त्याचा दोष नव्हे. जडले वळण इंद्रियासी आमच्या मदतीशिवाय यांचा पाऊलच पडणार नाही. कुणाच्या आणि माझा हात पकडला नाही तर यांचे कधी तोल जातील हे सांगता येणार नाही. कुणाचा तेव्हा तुमच्यासाठी सदैव कृष्ण पाठी राखा जाईल. पांचाली हा तसा ऐकणार नाही. मी तुला समजावणीच्या बळानं सांगतोय. माझा हात तुझ्यावर उचलण्यापूर्वी याला इथून जायला सांग. पण मी कशी अन्यथा तुझा छळ करीन आणि याचा अपमान जर होऊ नये तर सांग
इथून चालता हो म्हणून. सांगतो दादा, दादा मला क्षमा करे. अरे आता म्हणजे तुझ्या ताईच्या मुखाने कधी शब्द बाहेर पडले नाही, पण आज नाविलाज मला झाला. एक तर मी एक नवऱ्याची बायको आहे, नवऱ्याची आज्ञा जी मी मान्य करत नाही, तिला पतिव्रता म्हणून नाव सांगण्याचा अधिकार पोचत नाही. इकडे आड तिकडे मी दुहेरी कैसेत पण सापडले रे माझं. मी काय करू? बस तुझ्या नेत्रातून बाहेर येणाऱ्या अश्रूंनी जे काही मला कळायला हवं होतं, बोध व्हायला हवा होता तो झाला. हे गदाधरा, ऐक, मी हिच्या मर्जीनं इथं आलो होतो, अर्थात हिच्या मर्जीनं मी जाईन असं म्हटलं, पण एक लक्षात ठेव, काय रे? या कृष्णासमोर माझ्या ताईच्या नेत्रातून अश्रू बाहेर पडण्याकरता हा त्या गदाधराला पावले. अर्थात गदाधरा, माझ्या डोळ्यासमोर माझ्या ताईची केलेली प्रतारणा, त्यासाठी एक ना एक दिवस तुझी पत्नी माझी ताई द्रौपदीचे पाय धरायला लावी, त्यावी कृष्ण म्हणून सांगे. ही माझी प्रतिज्ञा, कृष्ण म्हणून काय केलं तुम्ही? अपेक्षा नव्हती तुमच्याकडे मी. कुणाकडून? अहो तुमच्याकडून अपेक्षा नव्हती. तुला काय वाटलं? ज्या गोपाल कृष्णाच्या नावाला विरोध मी करतोय, बंधन मी करतोय, स्वतःच्या पतीची आज्ञा अमान्य करून स्वतःच्या पतीच्या मताविरुद्ध वागणारी स्त्री मूलकरंडी होऊ शकते. आणि ते ब्रीद तुला नको. याच्यासाठी त्या कृष्ण नावाला बंदी हवी. मी एकच तुम्हाला काय ते? जोपर्यंत माझ्या देहात पंच प्राण आहेत, तोपर्यंत मी कृष्ण नाव, काय कृष्ण नाव काय म्हणाली? कृष्णराव बंद करणार नाही. कृष्णराव बंद करणार मस्तकावर वाटेल ते करा. पण एकच कृष्ण नाव बंद झालं पाहिजे. याच्या पुढे ते कृष्ण नाव बंद झालं पाहिजे. त्या कृष्णाचं नाव मला नको आहे. माझी आज्ञा तुला आहे. जर का ऐकत नसेल, इतरांनी हे पाप केलं असेल तर त्यांना देहदंडाचं शासन आहे, तेच तुलाही देईल. या दंडाचं शासन मला पण तुम्ही देणार आहात? हा देणार. परमेश्वर, अरे देईच्या देवा माझा नाविलाज झालाय रे. मी काय करू? तुझ्या कैसीचं माझं मन सापडलंय. अर्थात पती आज्ञेचं उल्लंघन मी जर केलं असेल तर आज पती रोषाला कारणीभूत मी ठरणार आहे. म्हणून एक वेळ नाविलाजानं याच्या पुढे तेही मला ग्राह्य मानावं लागेल. ठीक आहे, काय ठरलंय? तुमचं तसं म्हणणं असेल, हा? मी देवाचं नाव घ्यायचं नाही, त्या देवाचं भजन पूजन करायचं नाही. काही करायचं. करेल माझ्या आज्ञेचं पालन. माझ्या मताप्रमाणे वागणारी माझी लाडकी पांचाळी, जिनं या ब्रकोदरावर विश्वास ठेवला आणि हा कालावधी लोटला. पण आज मला सांगा, काय रे? होता तो पुष्प लोटाचा कारण त्याला तो अधिकार नको. तो तुझ्या पतीला हवा आणि म्हणूनच मी त्याला रोखले नाही. हे पुष्पारोहण आज मी करतोय. नारायणाबादची ललकारी. नारदा, तू इथं? देवऋषी आशीर्वाद. तुझं दुःख मी जाणतोय, पण चिंता करू नको. काय सर? ज्याची एकनिष्ठतेने तू भक्ती करतेस, त्याच्या भक्तीत मात्र गाडी मात्र खंड मारू देऊ. ठीक आहे. नारदा, तू इथं कशासाठी? हे का? पुष्पारोहण कशासाठी? एकाच गोष्टीसाठी. ज्या कौरवांचा शेवट केला जाईल, तो कौरवांचा शेवट झाल्यानंतर माझ्या पत्नीला म्हणजे पांचालीला ते मुक्त केस होते, त्या केसाला बंधन केलं आणि त्या बंधन केलेला केसावर पुष्पारोहण मी करणार असा शब्द दिला होता. ते पुष्पारोहण करत होतो. बोलणे पैसा चालेल त्याची वंदावी पाहू. मग माझी का वंदू नये? टाकलेली थुंकी पुनश्च काबर तो गिळंकृत करू पाहतो. नारदा, बोलण्याचा अर्थ काय? मला सांगा, अरे तुमची प्रतिज्ञा ती कोणती?
माझी प्रतिज्ञा त्या कौरवांचा समूळ नाश करीन. दुःशासनाची नरडी फोडून त्याच्या रक्तानं माखलेल्या हातानं हिला वेंडी बंधन करीन आणि समूळ कौरव मेल्यानंतर निष्कौरवी पृथ्वी झाली की हिला पुष्प अर्पण करीन. मग घडतंय ते काय घडत आहे? काय घडतंय? त्या कौरवांचा नाश आम्ही केलाय. तुमची प्रतिज्ञा ती कोणती? आमची प्रतिज्ञा आम्ही पूर्ण ज्यावेळी निष्कौरवी पृथ्वी करेल हा? त्याच वेळी आपल्या बायकोला विधिबंधन करेल. होय, मग निष्कौरवी पृथ्वी झाली आहे काय? पूर्णपणे झाली याची खात्री आम्हाला आहे आणि सर्वांना आहे. मग मी पाहिलं ते काय? काय पाहिलंयस तू? अजून अखेरचा एक कौरव शिल्लक आहे याची कल्पना. काय करतोय? नरकाचा अखेरचा गौरव कोण शिल्लक आहे? त्याचं नाव पण कसं? त्याला फार याला किती यातना संपू परलोकी जाईल तो. सुयोधनाचा पौत्र आणि लक्ष्मणाचा पुत्र आणि तो सुशर्म्या काय काय करतो माहितीये का? काय करतोय तो सुशर्म्या? खंडार शातनेचं मार्गानं मार्गक्रमण करू. अरण्यात तुम्ही पांडव केव्हा येतात आणि प्रत्येक पांडवांचा केव्हा शेवट करेल या हेतून तो अरण्यात बसलेले आहे. कळ का? अरण्यातून पळण्याचा प्रयत्न करतोय. हा? तो अरण्यातून पळण्याचा आणि प्रयत्न तो करतोय. जर तुला मिळाला हा? तर तू संपला. तो मला मिळाला असेल तर मी पूर्णपणे संपलो. इतर कौरवाला घाबरलो नाही. किड्या मुंगीप्रमाणे असणारा तो सुशर्म्या त्याला घाबरण्याची काय हरकत आहे? पांचाली म्हटलं हेच तुला कथन करावं या हेतून मी तुझ्यापर्यंत येणं केलं. नारद कथन तू केलंय. जीवाला सांभाळ. त्यातल्या त्यात या तुझ्या बायकोलाही सांभाळ. त्याची चिंता तू करू नको. त्याची पूर्णपणे चिंता मी करतोय. तुझी चिंता मलाच रे. मान्य पांचाली नारद आशीर्वाद. सर्व तू कथन केलंय. हा? मला पूर्ण कल्पना आहे. त्याचा शेवट करीन. तेव्हाच तिला पुष्पारोहण करीन. चालू का? जीवाला सांभाळ. पूर्णपणे सांभाळेन. तू सांगण्याची गरज नाही. पांचाली काय इतरत्र जणांना सांग. तुझ्या दास दासीना सांग. या कृष्णाचं नाव बंद झालं पाहिजे. तुम्ही बोलल्याप्रमाणेच होणार आहे. तुमच्या आजीच्या बाहेर एक क्षण सुद्धा मी जाणार आहे. तुम्ही ठरविल्याप्रमाणे मी 8 दिवसापासून त्या गोपाल कृष्णाचं नाव नाव घेणार बंद. नाही आणि याच्या पुढे तुमच्या आजीचं जीवन सदैव कल्याण होईल. चाल. पांचाली सांगतो मला विरोध करू नको. पण माझ्या शब्दाबाहेर माझी पत्नी नाही याची मला खात्री आहे आणि म्हणूनच त्या सुशर्म्याचा शेवट केव्हा करतोय नंतर मनाला लागलेली तळमळ केव्हा परिपूर्ण होईल. रक्ताचे बाण त्या कौरवांचे वाहिले अर्थात त्या सुशर्म्याला स्वतःच्या पायाखाली केलं. नाही नाही, ही जबाबदारी कुणावर तरी द्यावी लागेल. सैनिक हो, सेवक हो, भारताला आज्ञा करा धर्माला हजर होण्याची. अरे वा काय पाहतो दादा प्रणाम. तुमची आज्ञा. सैनिक धनगरी पाठला तसा असेल तसा आपला प्रयत्न यावं. दादा काय घडलंय? प्रथम तुमचा दोन चरणाच्या मस्तकाला दिली करावी आणि तुमचा सुमंगल आशीर्वाद या तुमच्या धनगरी पाठाच्या मागे ठेवा. एवढी तुमच्यासाठी माझी प्रार्थना. तुमच्यासाठी माझी प्रार्थना. सदैव विजयी होशील. दादा तुमचा आशीर्वाद मिळाला. मन समाधानी झालं. पण ते समाधान काही क्षणापुरती का असावं असं वाटू लागलं या धनगरी पाठाला. याच्या मुळाशी कारण काय आहे ते सांगता येतात. अनाथ्या दिवसाच्या महाभारत येतात. विजयश्री प्राप्त झाले ती पांडवांना पांडव विजयी झाले. आणि असं असून सुद्धा आजच्या दिवशी आपल्या चेहऱ्याचं आम्ही निरीक्षण करतो. आपल्या संपूर्ण देहाचं निरीक्षण करतो असं वाटतंय. प्रधान याच्या मुळाशी कारण काय? पार्था, हा? परिस्थिती तशी असल्यानंतर प्रबोधनाच्या भयात या मस्तकाला जाऊन भिडते. याच्या मुळाशी कारण काय? तुला कल्पना असेलच. हा?
मस्तक जेव्हा बधीर होत माझं तेव्हा सर्वांगाला धर्म तुटतोय आणि याच्या मुळाची कारण कोण असते? त्याच्या मनाशी कारण अखेरचा कौरव. अखेरचा कौरव. याच्या मनाशी कारण कोण आहे? अखेरचा कौरव. पार्था तुला आठवत नसेल हा अखेरचा कौरव असा कोण शिल्लक राहिलाय? कोण असा शिल्लक राहिला? 100 कौरवांचा शेवट या गदाच्या बाणानं या गदाधर भीमानं केलाय. तरी सुद्धा एक राहिला तो सुद्धा त्या दुर्योधनाचा पुत्र लक्ष्मणाचा पुत्र लक्ष्मण पुत्र सुशर्म्या. त्याला म्हणून आपण क्रोधमय झाला तर मग चिंता नसावी. पांडवांचा वैरी जर का अखेर तक एक शिल्लक राहिला आहे तर शिवधरी पार्थाच्या शब्दावर विश्वास ठेवा. आई याच्या पुढे जाऊन एक गोष्ट मी तुला सांगतोय. अशी कुठली? याच्या पूर्वी झालं ते वैर होतं म्हणून द्वंद्व झालं बरोबर आहे. आणि ते कौरव मारले गेले. हा आता वैर फक्त एकाच गोष्टीसाठी आहे. तो राज किरीट त्याच्या पाशी आहे. तो राज किरीट फक्त मिळवायचा आहे. आणि म्हणूनच आपण त्याला प्राणदान झालात. मग दादा चिंता करू नका. धनुर्धारी पाठ प्रतिज्ञापूर्वक सांगतोय तुम्हाला. या तुमच्या पूज्य आणि पवित्र चरणाला हात लावून सांगतोय. सामगाम सांगणारे भाई या चतुर्तत्वाचा वापर करून सामुद्राच्या वदना सांगून पाहिजे. ऐकला घ्या शेवटी सत्य ख्यालीची धर्मानं विजयी विजयी रथारूढ हो. रथावर जय्यत तयारी कर. हा रथावर तुझ्या पाऊलावर पाऊल ठेवून त्या अखेरच्या कौरवाचा शेवट कर. येतोय. वारे पांडवीर हो, काय वाटलं तुम्हाला? हा सुयोधन पौत्र सुशर्म्या भारतेश्वराचा राज किरीट घेऊन आज मार्गाने मार्गाक्रमण करतोय. तो तुमच्या भीतीनं नाही नाही पांडवांनो, तुमच्या भीतीनं नाही तर सांप्रत माणसाच्या समोर उभी राहिलेली परिस्थिती, त्या परिस्थितीनुसार त्याला वर्तन ठेवावं लागतं. कारण काळाचा भाग कुणाला रोखता येत नाही. त्याच्यावर अस्तित्व कुणाला गाजविता येत नाही. तो जसा गाजते तसा ध्वनी निर्माण करत असतो. प्रत्येक मानव प्राणी त्याच्या बळाचे घुंगरू आहेत. आणि त्याच घुंगराप्रमाणे प्रत्येक मानव त्या काळाच्या तलावर नाचतोय. आणि तीच परिस्थिती सांप्रत आज माझ्यावर आली खरी. म्हणून डगमगून जाणारा हा सुशर्म्या नाही. कारण या सुशर्म्याला आपलं ध्येय माहित आहे, आपलं उद्दिष्ट माहित आहे. तो कोण करतोय काय याची पूर्णपणे जाणीव सुशर्म्याला आहे. आणि म्हणूनच या राज किरीटाचं रक्षण करण्यासाठी हा सुशर्म्या प्राणात आज केवळ जोपर्यंत जीवात प्राण आहे नव्हे तो रंगो सत्ताचा एक थेंब आहे तोपर्यंत राज किरीट तुमच्या हाती लागू देणार नाही. कारण या राज किरीटाच्या ठाई या राज किरीटाच्या ठाई या सुशर्म्याचेच नव्हे तर कुरुकुळातील प्रत्येक जीवाचे आज भाव लपले. प्रत्येक जीवाचा भावना लपले. ज्या ज्यावेळी या राज किरीटाकडे नेत्र कटाक्ष जातोय त्यावेळी ते प्रसंग नेत्रासमोर उभे राहतोय.
दिवसाचं महाभारत युद्ध म्हणे धर्मयुद्ध. हे कसलं धर्मयुद्ध? अरे धर्म ही व्याख्या जर का पांडवांना तुम्हाला आठवली. 18 दिवसाच्या महाभारत युद्धात अरे क्षणाक्षणी अधर्माचं मार्ग आक्रमण केलं नसतं. अरे पहिल्या 10 दिवसाच्या ठाई अरे ज्या भीष्माचार्यांनी समस्त पांडव सैन्याला दूर चालण्यासाठी तत्पर ठरले, पण त्याच पितामहांचा शेवट केला अरे तो देखील अधर्माने. पार्थ आजोबा एका शिखंडीच्या मागे राहून, एका शंडाच्या मागे राहून बाण सोडला आणि पितामहांचा वध केला. 10 दिवस मागे पुढील 5 दिवसाच्या सेनापती पदाची धुरा गुरु द्रोणाचार्यांनी हाती घेतली, पण त्यांच्याही बाबतीत अधर्म. होय अधर्म, अधर्म. युधिष्ठिर आजोबा तुम्ही धर्माचे पुरस्कर्ते होता. धर्म म्हणून या विश्वात तुमची ख्याती कीर्ती होत होती, पण मालव देशीचा राजा इंद्रवर्मा याच्या भाषी असलेला अश्वत्थामा नावाचा हत्ती, तो हत्ती मारला आणि अश्वत्थामा पडला. म्हणून बोंब मारत संपूर्ण कुरुक्षेत्रावर फिरू लागला. गुरु द्रोणाचार्यांच्या कानी शब्द गेले, स्वतःचा पुत्र अश्वत्थामा पडला ऐकता क्षणी गर्भगती झालेले.